नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीज मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। अंड्याचे आपण वेगवेगळ्या प्रकार या अगोदर आपल्या चॅनलवरती बघितलेले आहेत। तर आज आपण आणखीन एक वेगळा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे एग भुर्जी करी। त्यासाठी इथे मी 5 अंडी फेटून व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत। 5 ते 6 काळी मिरी या पद्धतीने बारीक कुटून घेतलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। गॅसवरती पॅन मध्ये मी 1 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे। फोडून घेतलेली अंडी यामध्ये काढून घेऊया। यामध्येच आपण चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत। आपण जी कुटून घेतलेली काळी मिरीची पावडर आहे ती सुद्धा यामध्ये काढून घ्यायची आहे। आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे। आपण अंडा भुर्जीसाठी जशी भुर्जी तयार करून घेतो, आपल्याला अगदी त्याच पद्धतीने याची भुर्जी तयार करून घ्यायची आहे। लो ते मीडियम गॅसवरती याच पद्धतीने आपण हलवून घेणार आहोत। इथे आपली भुर्जी तयार झालेली आहे। हे बघा, असं आपण जाड जाड मोठं मोठं करून घेतलेलं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। गॅसवरती कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण 2 हिरवी वेलची, 1 तुकडा दालचिनी, 2 लवंग, 1 मसाला वेलची, इथे मी 1 मोठा तेजपत्ता होता त्याचे 3-4 तुकडे करून घेतलेले आहेत। यामध्येच आपण अर्धा टीस्पून जिरं काढून घेऊया आणि 2 काळी मिरी। यावरतीच आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा काढून घेऊया आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया। कांदा आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे। इथे मी 1 इंच आलं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्यांची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया आणि मिनिटभर कांद्यासोबत परतून घेऊया। आलं लसूण मिरचीची पेस्ट आपण मिनिटभर परतून घेतलेली आहे। यामध्येच 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती काढून घेऊया आणि आपण छान व्यवस्थित परतून घेऊया। साधारणतः आपण 2 ते 3 मिनिटांसाठी टोमॅटोची प्युरी परतून घेणार आहोत। टोमॅटोची प्युरी आपण 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेली आहे। आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, 1 टीस्पून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। आपण अंड्यामध्ये अगोदरच मीठ टाकलेलं, त्यामुळे आपण ग्रेव्ही पुरतच मीठ यामध्ये काढून घेणार आहोत। तर सर्व मसाले आपण यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेणार आहोत। यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही। आता आपण हे मसाले व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत। सर्व मसाले इथे आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत। आता यामध्येच मी 2 कप इतकं गरम केलेलं पाणी काढून घेते। हे बघा, पाण्याला आपण 1 उकळ आणणार आहोत। इथे पाण्याला छान उकळ आलेला आहे। आपण गॅस बारीक करून घेऊया आणि यामध्ये आपण जी अंड्याची भुर्जी तयार करून घेतलेली आहे ती सर्व यामध्ये काढून घेऊया। चमच्याने आपण एकदा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत। तुम्हाला यामध्ये किती रस्सा हवाय त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता। यामध्येच आता आपण अर्धा टीस्पून इतका गरम मसाला काढून घेऊया, 1 टीस्पून इतकी कसुरी मेथी आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत। आता आपल्याला फक्त ही भाजी अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे। तर गॅस बारीक करून घेऊया। गॅस इथे आपण बारीक करून घेतलेला आहे। आता आपण यावरती झाकण ठेवूया
आणि 2 मिनिटाची एक वाफ काढून घेऊया। साधारणतः 2 मिनिट झालेले आहेत। आता आपण झाकण उघडून घेऊया। हे बघा, इथे आपली मस्तपैकी एग भुर्जी करी बनून तयार झालेली आहे। आता आपण पटापट गॅस बंद करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली युनिक अशी एग भुर्जी करी बनून तयार झालेली आहे। अगदी झटपट बनते, त्यामुळे या पद्धतीने एकदा तरी तुम्ही एग करी घरी नक्की करून बघावं। ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।